दारू खायच वाईट विचाराला काही पैशाचं पुढे करतो विचार केला तर सर्वाधिक महागडा खेळाडू अर्थातच विनील सावंत या स्पर्धेत उतरले वाडीची पहिला कमबॅक करावं लागेल. दोन्ही संघ एक सामना विजय संपादन करतायत. मात्र या सामन्यात अस्तित्व निर्माण करायचं असेल तर प्रयत्नांची पराकाष्ठा मॅच मध्ये करावी लागेल. कोणता आपलं नाव दाखल करेल? पहिला चेंडू आहे आणि तयार चेंजेस केलाय. 16 टप्प्याचा चेंडू बॅट बॉलचा संपर्क झाला नाहीये. निर्धाव चेंडू आलाय पुंडलिकजी. आवश्यकता आहे, कंपल्सरी चेस आहे आणि फ्री हिटचा देखील चान्स आहे बॅटर रुपीला. यस, वेदा स्पोर्ट्स संघ विजय संपादन करेल की